काय नाही कपड्यात ठेवते ना माझे कपाटात चांगले तू कुठे ठेवते माझं मला करावं लागतं हा ते नका सांगून टाकू लगेच ते काम करायला लागलं तर हा तू कशाला आली काम सोडून काय काम आहे तुझं तुम्हाला एक जादू दाखवायची आहे. काय जादू ही फुकणी म्हणती मम्मी आय लव्ह यू. हा असं कधी झालं हा तुला खटाळे बघा तर खरी हा काय बोल मम्मी आय लव्ह यू. बापरे काय करे हा माझ्या तोंडावर काय ओतलं ग तू हा डोळ्यात गेलं माझ्या मला आंधळी करते का तू आता तू गेली हा का ग निघे तू थवड तोंडाची